हे आता कापतोय, हे तुकडे पाडायचे आणि डिशमध्ये घेऊन खायचे. ह्या बघा, ह्या तवशाचा धोंडाच करूचा. ह्या तवसा पहिला धुवून घ्यायचा, नंतर कापायचा, त्याचे 4 तुकडे करायचे आणि किसणीवर किसायचा आणि ते हे बाजूक ठेवायचा असा. हे किसलेला तवसा. आणि नंतर आता जून असलेला तवसा घ्यायचा ना आपण. हो, जून असलेला तवसा घ्यायचा, ह्या धुवायचा, कापायचा आणि किसणीने किसायचा. किसून घ्यायचा. हां, किसून घ्यायचा. आता बाकीचं घ्यायचं साहित्य. ह्या अर्धी वाटी खोबरा किसून घेतला. ओला खोबरा. ओला खोबराचा वाटायचा. ही 7 बेलचीची बोला, ह्या जिरा आणि ही चिमूटभर हळद. ही आता ह्या सगळं आपण घेतलं होतं मिक्सरात वाटून घ्यायचा ना. हो, हे वाटून घ्यायचा. जाडसर वाटून घ्यायचं. काय तांदूळ लागतं? तांदूळ लागतं रे. ते हे तांदूळ कमीशे 4 पेले घेतले. काकडीचा एका तवशात किती लागतले? 4 पेले एका काकडी तवच्याक. ते उकडे तांदूळ 1 पेलो आणि 3 पेले सुरई तांदूळ. हे आता भाजायचे. हे उकडे तांदूळ भाजून झाले असे दिसतले. हा, ह्याचा उकडे तांदूळ 1 पेलो, सुरई तांदूळ 3 पेले. हे भाजायचे आणि भरडून घ्यायचे. हे थोडेसे शेंगदाणे गरम केले ते आता ठेचायचे किंवा मिक्सरात जरा कूल करायचे आणि ते पूड घालायची होती. दोंडा बनवून सुरुवात करूया ना. आता सुरुवातीला आपण तूप घालूया ना. टोपात ती घालतो तरी 2-3 चमचे तूप. मोठे 2 चमचे घालते तू. मग अशी आपण जा खोबरा, जिरा आणि वेलची ह्याचा आणि हळद त्याचं वाटण केलं होतं. आता फोडणी याचं जाडसर वाटण गेलो ना. हा, आता फोडणी घालते. तूप तापल्यावर त्याच्यात आपण घालतो. आता त्याच्यात आपण तवसाचा किसून घेतलो तर बघा होईल. ना हे अर्धा किलो गूळ किसून घ्यायचा. किसून घ्यायचा आणि ह्याच्यात आता घालायचा. शिजून 1 दिवस झालो ते नंतर तो तांदळाचा कणेर वाटायचो. तरी साधारण किती मिनिटं ठेवू का या शिजवत? तरी 20-25 मिनिटं ठेवू काय. चांगला 1 दिवस हो. आता त्याच्यात मीठ टाकायचं चवीपुरतं. आता वाईस तर आपल्या घट्टसर वाटतं म्हणून पाणी घालतो थोडंसं, म्हणजे अर्धो पेलो पाणी असत नाही आहे. अर्धा पेलो पाणी घालतो. हा, आणि भुतो त्याच्यात आता एक वाटीवर शेंगदाणे आहेत ना. वाईस भाजून ते थोडेसे मिक्सरात लावून घेतलं आपण, ते टाकायचे. कणीर काही टाकायचो तो तांदळाचो. चांगला शिजलायचो 1 दिवस झालो. गुळाचो तवशाचो काय कणीर घालायचो, ढवळायचं आणि वर झाकणं ठेवायचं. दुधा तुपाचं टाकायचं ना, पाणी तवसा घालायचा आणि कणीर वतरायचो आणि घट दिसला तर दूध वाचायचं. असा करणार होता ना तेव्हा. आता हे घातला, गुळ चून घातला, ते तवसा रटमट्टा. आता ह्याच्यात कणीर घालायचं तांदळाचं. बरोबर होतं. आता या इकडे शिजला तरी एक पण गुटली झाली ना. डवळत राहायचं आता सारखे नको. आता जास्त तसं घट झाला काय मग करायचं. नाचणं ठेवायचं. आता मुरत ठेवता. शिजन तयार जाय तिला त्यावर मिकारे ठेवून मुरत ठेवता. साधारण किती वेळ ठेवू गयो? साधारण अर्धा तास. अर्धा ठेवू गयो ना.
आणि ते आता मस्त आता काकडीचो सुवास सुटलेलो है ना. चलता घेऊया मी काय घेऊया मी बस आता जितभर आता तयार झाला धोंडास याला बघतोय आता हात मारून हे निकाले बघतोय झाला आता याने तयार झाला. अर्धा तास लागलाय का सुरी असं घालून बघायचा सुरी चिकट टाकी नाही का नक्की कळवा कसा झाला आता. कसं झाला आता उतरूया आता झाला. आम्ही चुलीवर आता मुरत ठेवायचा आणि झोपायचं. सकाळी उठायचं आणि झोपायला ताटात ओतून घ्यायचा तुकडे पाडायचे आणि त्याबरोबर खायचा. मग आता आपण रात्रभर असाच ठेवतो ठेवतो चुलीवर नाही ठेवायचा बाजूक ठेवायचा चुलीवरचा आता उतरायचा पायला ठेवायचा आणि सकाळी ताटात ओतून त्याचे तुकडे पाडायचे आणि सगळ्यांनी चाय बरोबर खायचे. एकदम बरा धोंडास तयार झाला. तर ताटात ओततय आणि ह्याचे तुकडे पाडते. आता कापतोय हे तुकडे पाडायचे आणि डिशमध्ये घेऊन खायचे. तर आजचो धोंडाचो व्हिडिओ तुमका कसो वाटलो ह्यो आमकां नक्की कळवा. व्हिडिओ आवडलो असात तर व्हिडिओक लाईक करूक विसरू नको आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.